हायला ह्या वाघाड्याच्या व्हिडिओला लय व्ह्यूज येतात का आणि माझ्याला कस काय ना त्या आर तुझा तोंड आहे का शाना काय म्हणला रे नाही मला फॉल्ट कळलाय बरं का एक तर लय देखणं पाहिजे नाही तर लय वाघाडा पाहिजे तर व्ह्यूज येते का मग तू वाघाडाच आहे की बरं का तू आम्ही तू म्हणतोय बरं का ससा बाहेर गेला असेल बाहेर नाही जाणार इतक्या लवकर बाहेर जातोय इथंच पाण्याचा ससा बसला तुला सांगतो मी आर तू गपला का वर बसून सब हाण नको का मी गार आटलो ससाला का कवाच पळून गेला असेल वाघाड्या तुम्हाला सांगतो मी दरवर्षी 15 दिवस तरी गोव्याला असं फिरायचो आणि मस्तपैकी आंघोळ बिंगोळ मारून असं देतो ताणून एक नंबर फ्रेश वाटतो तुम्हाला सांगतो मला पगार 50,000 आहे मी 10,000 असं घालतो तुम्हाला सांगतो पण जीवाची आश करतो 50 वेळा सांगितलं का मालकाला मला शावर घे आंघोळीला तर हेच पतार मारतो या आणि म्हणतो ही फोटो दे ही फोटो तुला घेतो आता तोडून टाकतो लगा दुनिया काय काय करते लगा गलब्यासारखा गोव्याला जातोय आयश करतोय लगा लय लगा टेन्शन आलेलं मला लगा इमानदारीने लगा राखण करून लगा मला हे असली वेळ आली फोडून टाकतो आता नाद नाही करायचा आपला बी आता माझं नाव मग शिरप्या नाही हा लय झालं मग ह्याचं काय व्हायचं मग त्या पायाचं काहीतरी करा बरं का मालक लय पाय दुखते तुमचं काय करू नका तुला पगार देतो की तुझ्या कामाचा लगा कशाला तू काय सांगते मला मालक मला कामाचं नाही काय वाटत काम किती बी असू द्यावं पाय कामच दुखते काय होते बघा की आधी डॉक्टरला विचारा काय आजार आहे आर दुखत नाहीत लका दाबल्यावर बरं वाटतं लका अहो माझ्या बायकोला लय वेळा पाय दाबायला लावलं पण दाबतच नाही अरे मग भगाडे तुला काय म्हणायचं नक्की मी दाबू का काय तुझं पाय या वर्षी आमच्या मंडळाचा नादच करायचा नाही शेडच टाकलं कारण गेल्या वर्षी राव 4 जणांचा तळवट आणला होता 9 तळवट 1 जणाचा फाटला भरून घेतला राव लय वाईट वाटलं त्या वर्षी एकट्याने खर्च केला फाकड्याने घरटी 1000 रुपये वर्गणी काढतो होता तो आम्ही आरवट केला करला का संपत्ता त्याच्या कवटीला जाऊ आपण सर माग फाकाड्याला का तुझ्यामुळे का संपत्ता त्याचं मला रट्ट बसलं फाकाड्या तो काय ते खाल्लाय का त्याच्यामुळे तुझ्या नाही माझ्या संग कुठे येणार नाही बाबा रट्ट पडायचं काम आहे का और संपत्ता त्याला कुठलं तसलं झालंय बाबा रातचा बी बास होतोय बाबा काय सांगायचंय तुला